गुगलच्या जमान्यामध्ये आहोत, ChatGPTच्या जमान्यामध्ये आहोत. आणि त्या ChatGPT आणि गुगलचा जर आपण खरोखर चांगला उपयोग केला तर आपल्या भावी जीवनासाठी त्याचा खूप चांगला उपयोग होईल. समोर असलेल्या पॅरेंट्स यासाठी मी मुद्दामून सांगेन, म्हणजे मुलांना फक्त आपण म्हणजे नॉट ओनली पुस्तकी ज्ञान नाही तर पुस्तकी ज्ञानाच्या व्यतिरिक्त इतर ज्ञान हेही फार महत्वाचं आहे. आपणही म्हणजे विद्यार्थ्यांच्या बरोबर त्यांच्या टीचर्स यांचा जर सहकार्य केलं तर आपली सातत्याने मुलं खूप वेगळं काही करू शकेल. बऱ्याच वेळा आपल्या पॅरेंट्सचं लक्ष म्हणजे डॉक्टर्स, इंजिनियर्स आणि ग्रॅज्युएशन एवढ्यापुरतंच मर्यादित असतं. पण ह्या व्यतिरिक्तही आजच्या युगामध्ये वेगवेगळं करिअर हे उपलब्ध आहे. आणि मी तर म्हणेन की या हायस्कूलच्या सगळ्या टीचर्स आणि मॅनेजमेंटने 10वीच्या विद्यार्थ्यांना एवढं मार्गदर्शन करावं की ते असताना नॉट ओनली द प्रोफेशनल एज्युकेशन, डॉक्टर्स, इंजिनियर्स, टीचर्स, पण त्या व्यतिरिक्त असलेल्या एज्युकेशनमध्ये सुद्धा त्याने भाग घ्यावा. अर्धा दिवसा अगोदर मला भेटला आणि ही वर्किंग इन द गुगल आणि त्यांनी सांगितलं की माझी पॅकेज 56 lakhs रुपीज आहे. एन्युअल पॅकेज इज 56 lakhs. ही इज नॉट अ डॉक्टर, ही इज जस्ट ओनली द इंजिनियर वर्किंग इन द गुगल कंपनी. तर मुलांसाठी नाही, मुलींसाठी सुद्धा तेवढंच चांगलं करिअर आहे. मुलीही आपली एन्युअल पॅकेज 50 लाखाच्या वरती देऊन जाऊ शकतात आणि त्याची आपण विजन नाही, त्याचं स्वप्न हे आता बघावं आणि त्यासाठी सातत्याने प्रयत्न करत राहावं. आपल्या गोव्यामध्ये वेगवेगळ्या सेक्टरमध्ये एज्युकेशन आज अवेलेबल आहे. म्हणजे आपण ज्याला म्हणतोय की नॅशनल फॉरेन्सिक सायन्स सारखी कॉलेज म्हणजे भारत देशातली 4थी कॉलेज आपल्या कुर्टीमध्ये आहे. इंटरनॅशनल स्कूल ऑफ लॉ, नो डाऊट आपल्याकडे मेडिकल कॉलेज आहे, फिजिओथेरपी कॉलेज आहे, नर्सिंग कॉलेज आहे, आयुर्वेदिक आयुष कॉलेज आहे. पण त्या सुद्धा वेगळं इंटरनॅशनल स्कूल ऑफ लॉ असेल, नॅशनल फॉरेन्सिक सायन्स असेल, नॅशनल वॉटर स्पोर्ट्स असेल, अशा वेगवेगळे आहेत. त्यामुळे मुलामध्ये असणारे सुप्त गुण ओळखून त्यांना प्रॉपर गायडन्स जर केलं तर नक्कीच ही मुलं इन फ्युचर अशाच पद्धतीने चांगले एखाद्या चांगल्या कंपनीमध्ये जॉबला जाऊ शकतात. आणि मी तर म्हणेन की एकदा पासआउट जाऊन नोकरीला लागल्यानंतर आपल्या स्कूलाला डोनेशन द्यायची हिंमत आपल्यामध्ये तयार व्हायला पाहिजे.